हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, मी नंदिनी तळेगावकर। आज आपण या व्हिडिओमध्ये सुंदरसा मराठी मेकअप शिकणार आहोत। क्लायंटचं सीटीएम मी आधीच करून घेतलेला आहे। आता मी इथे प्लमचं टोनर यूज केलेला आहे, तर आपल्याला चांगल्या प्रकारे लावून घ्यायचे आहे। इथे मी आता बायोटेकचं मॉइश्चरायझर घेत आहे। मॉइश्चरायझरसुद्धा आपल्याला चेहऱ्यावर चांगल्या प्रकारे लावून घ्यायचे आहे। इथे मी इनसाइडचं प्रायमर घेतलेलं आहे। मी इथे प्रोडक्ट हाताने यासाठी लावत आहे की ब्रशपेक्षा हाताने प्रोडक्ट चांगल्या प्रकारे लावले जातात। इनसाइडचं हे प्रायमर 2 in 1 प्रायमर आहे। ही प्रायमर आपण ऑइली स्किन, ड्राय स्किन, नॉर्मल स्किनवर सुद्धा हे आपण वापरू शकतो। मी इथे डर्माचं D30 करेक्टर घेतलेलं आहे। इथे माउथ एरियाजवळ आणि त्याच्या आयबॉलच्या खाली थोडं काळपटपणा असल्यामुळे मी तेथे अप्लाय करून घेणार आहे। इथे मी रिकोडचं फाउंडेशन वापरलेलं आहे। इथे मी 2 शेड वापरलेले आहेत। त्यामधला एक शेड म्हणजे 02 आणि दुसरा शेड म्हणजे 04। हे दोन्ही फाउंडेशन मिक्स करून इथे मी लावलेलं आहे। अशा प्रकारे फाउंडेशन आपल्या ब्रशने लावून झाल्यानंतर आपल्याला ते ब्युटी ब्लेंडरने आपल्याला डॅब करून घ्यायचे आहे। मी इथे ब्युटी ब्लेंडर हुडा कंपनीचा घेतलेला आहे। ब्युटी ब्लेंडर मी थोडा ओला करून घेतलेला आहे। थोडं माझ्या हाताने फाउंडेशन जास्त झाल्यामुळे मी ते फाउंडेशन ब्युटी ब्लेंडरने डॅब करून कमी करून घेतलेलं आहे। कधी काय होतं ना, गडबडीने आपल्या हातून जास्त फाउंडेशन लावलं जातं। त्यामुळे मग आपल्याला ते फाउंडेशन कसं कमी करायचं हे वेळेवर सुचत नाही किंवा नवीन मुलींनासुद्धा समजत नाही। त्यासाठी आपण दुसरं ब्युटी ब्लेंडर घ्यायचं आणि ते थोडं ओलं करून घ्यायचं। ते ओलं करून घेतलेलं ब्युटी ब्लेंडर त्या फाउंडेशन डॅब करून पुन्हा त्याच्यावर ब्लेंडिंग करून आपल्याला ते फाउंडेशन काढून घ्यायचे आहे। अशा प्रकारे जास्त लागलेले फाउंडेशन त्या ब्युटी ब्लेंडरमध्ये येऊन जातं। मी फॉरवर्ड 52चे 01 हे कन्सिलर घेतलेले आहे। जिथे आपल्या चेहऱ्यावरील पार्ट्स दबलेले असतात त्यांच्यासाठी हायलाईट करण्यासाठी आपल्याला कन्सिलरचा वापर करायला होतो। कन्सिलर लावून झाल्यानंतर आपल्याला ब्युटी ब्लेंडरने चांगल्या प्रकारे तिथल्या तिथे ते आपल्याला डॅपिंग करून घ्यायचे आहे। मी इथे फाउंडेशन सेट करण्यासाठी क्रायलॉनचं बनाना पावडर वापरलेलं आहे। ते आपल्याला चांगल्या प्रकारे कोरड्या ब्युटी ब्लेंडरने किंवा पफने अप्लाय करून घ्यायचे आहे। डोळ्याखाली खालचे जे पोर्शन असते तेथे क्रीज लाईन पडू नये त्याचे डोळ्याखाली सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे पावडर अप्लाय करून घ्यायचं आहे। मानेला सुद्धा चांगल्या प्रकारे बनाना पावडर आपल्याला लावून घ्यायचे आहे, जेणेकरून मान आणि चेहरा हे आपल्याला इव्हन दिसले पाहिजे।
अशा प्रकारे एक्स्ट्रा लागलेली पावडर ब्रशने आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे शुगरचं कंट्रोल पावडर घेतलेलं आहे. माझ्या क्लायंटला कंट्रोल जास्त आवडत नसल्यामुळे त्यांनी मला थोडं लाईटच कंट्रोल करायला सांगितलं. याच्यामुळे मी शुगरचं 03 नंबर कंट्रोल पावडर इथे वापरलेला आहे. इथे मी ब्लशरसाठी युरोप गर्लची पॅलेट घेतलेली आहे. मी इथे युरोप गर्लचं हायलायटर वापरलेलं आहे.
इथे मी शुगरचं काजळ वापरलेलं आहे. हे काजळ वॉटरप्रूफ आहे. ते रिकोटचा वॉटरप्रूफ मस्कारा वापरलेला आहे. हा मेकअप व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.